अजूनही आठवते पाणवठ्यावर गरज नसताना हंडा कमरेवर घेऊन पाणी आणायला जाणं, सतत दारातून रस्त्यावर डोकावून बघणं, दुकानात जाताना तू कुठे दिसतोय का चोरून बघणं, तू समोरून येताना पाहून थबकणं. तू मोठा लबाडहण पण ताकास तूर लागू द्यायचा नाही. तासनतास तुझ्या वाटेवर डोळे लावून बसलेली मी, मला न बघताच झरकन निघून पाठमोरा व्हायच्या. तेव्हा असं वाटायचं ओरडून सांगावं तुला, अरे मी कशासाठी एवढ्या वेळ तटस्थ उभी आहे इथे. तुझ्या एका कटाक्षासाठी वेडी व्हायची रे मी. शाळेसमोर पटांगणात संध्याकाळी जेव्हा तू हॉंगलीबॉल खेळायचा अंधार पडेपर्यंत, अन मी अंगणात उगाचच रेंगाळत राहायची. आईचा ओरडा मिळायचा मला, तिन्ही सांजेला कशाला अंगणात येरझारा घालतेस ग. बॉल नेटवरून इकडून तिकडे जायचा तसाचा जीव खालीवर व्हायचा, वाटायचे रात्र होऊच नये, तू नजरेसमोरून दूर जाऊच नये. अक्षरशः वेडी झाली होती मी तुझ्यासाठी. तुला त्याचं काहीच सोयरसूतक नव्हतं तेव्हा. फुगीर कुठला लय भाव खायचा हण तू. हसतोस काय? खोट बोलते का मी नाही ग राणी, खोट नाही. त्यावेळच्या भावना अगदी जशाच्या तशा तुझ्या तोंडून ऐकताना स्वतःला भाग्यवान समजतो. तुझ्या रूपाचे अनेक दिवाने होते. कुणाची हिंमत नाही झाली तुला कधी काही सांगायची, बोलायची. त्यांच्या गप्पा ऐकताना मी मात्र मनोमन खुश असायचो. कुणाला भीक न घालणारी पोरगी माझ्यावर जीव ओवाळून टाकते.